2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्हीस्ट्रोम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC तालुका कुडाळ। कणकवली जिल्हा परिषद मतदारसंघ कासार्डे मतदारसंघातून संतोष पारकर हे आज उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत। माजी सरपंच देखील ते होते, सामाजिक कार्यकर्ते देखील आहेत आणि चांगले उद्योजक देखील आहेत आपल्यासोबत। पारकर साहेब आज मोठ्या संख्येने आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत। काय सांगाल, एकंदरीत काय परिस्थिती आहे? माननीय माजी मुख्यमंत्री नारायण राणे साहेब तसेच पालकमंत्री नितेजी राणे साहेब यांनी माझी उमेदवारी म्हणून मला घोषित केले आहे, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो। मोठ्या संख्येने आज आपल्यासोबत हे कार्यकर्ते आपला उमेदवारी अर्ज भरण्यासाठी इथे दाखल झालेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल? गेली 2 वर्ष हे माझे कार्यकर्ते सगळे माझ्या पाठीशी आहेत। माझं नाव 2 वर्षापूर्वीच त्याने सांगितलं की पुढील जिल्हा परिषदेसाठी तुम्हीच उमेदवारी भरायची आणि या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी आज यांच्या आशीर्वादाने आज इथे फॉर्म भरायला आलो आहे। एक तरुण उमेदवार म्हणून तुम्ही पालकमंत्री यांना पालकमंत्र्यांनी तुम्हाला संधी दिली आहे, त्याबद्दल काय सांगाल? तरुण देखील चेहरे येथे दिसत आहेत तुमच्यासोबत। मी खरं तर पालकमंत्र्यांचा आभार मानेन, कारण माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानेन। बरेच जण या मतदारसंघातून इच्छुक होते, तरी देखील तुम्हालाच जनतेने आणि नेत्यांनी एक संधी दिली आहे। गेली कित्येक वर्ष आम्ही प्रामाणिकपणे राणे साहेबांचं काम करतोय आणि ते काम पाहून साहेबांनी आज आमच्यावर विश्वास दाखवला आहे। निश्चितच माजी जिल्हा परिषद सदस्य आहात तुम्ही, सोबत त्यांच्या हातात आज उमेदवारी करणे, काय सांगाल? जवळजवळ आता 3 वर्षाचं उमेदवार हे इलेक्शन नव्हतंच, परंतु ज्यावेळी माझी मुदत संपली त्यानंतर आम्ही एक वेगळा चेहरा साहेबांसमोर किंवा आमचे पालकमंत्री, आमचे केंद्रीय मंत्री यांच्यासमोर संतोष पारकरच्या रूपाने ठेवला होता। त्यावेळी मी त्याही वेळी निश्चित केलं होतं की कुठल्याही प्रकारची जरी ओपन पडली तरी मी उभं राहणार नाही, एक नवीन चेहरा देऊ। आणि आज तुम्ही बघताय की त्या चेहऱ्याच्या पाठोपाठ संपूर्ण आमचा मतदारसंघ आहे। जुने देखील भाजपचे कार्यकर्ते आहात तुम्ही, एकंदरीत पार्टीसोबत आहात। सन्मान्य संतोषजी पारकर साहेबांना, सन्मान्य राणे साहेबांनी जी उमेदवारी दिली त्या उमेदवारीला आम्ही 100% कासार्डा जिल्हा परिषद मतदारसंघामधनं संतोष पारकर असतील, हर्षदा वाळके असतील आणि अण्णा खाडी असतील यांना भरघोस मताधिक्य देऊन या प्रभागातनं सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघामधनं सर्वात जास्त लीडने आम्ही तिन्ही उमेदवार निवडून आणणार आहोत आणि सन्मान्य राणे साहेबांनी ते आम्ही भेट देणार आहोत। पंचायत समितीसाठी उमेदवार तुम्ही आहात, तुम्हाला संधी मिळाली, काय सांगाल? मी गेली 2 वर्ष साहेबांनी मला तालुकाध्यक्षपद दिल्यापासून मी युवकांमध्ये काम करतोय, त्याच्या अनुषंगाने साहेबांनी माझं काम बघून मला हे निवडणुकीसाठी पंचायत समितीसाठी उमेदवारी जाहीर केली आणि त्यांचंही मी काय उद्देश असेल तुमच्या या निवडणुकीत? माझ्या विभागातील किंवा माझ्या पंचक्रोशीतील लोकांची सुखसोयी कशा दूर करीन यासाठी मी प्रयत्न 100%, 1001% पूर्ण करेन। निश्चितच मी 100% माझ्या जनतेचा विश्वास पूर्ण करेन असं सांगितलं आहे। संतोष पारकर होते आणि त्यानंतर मग पंचायत समिती सदस्य आहेत देखील आपल्यासोबत इथे खडे होते आणि आता उमेदवारी अर्ज करण्यासाठी काही तास शिल्लक आहे। उमेदवारी अर्जासाठी त्यांच्या मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते देखील उपस्थित आपल्याला दिसत आहेत। उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।